कांदा पोहे, अप्पम वगैरे आपण नेहमीच खातो, पण पोह्यापासून म्हणजेच आपण फक्त कांद्याचे पोहे का खायचे? पोह्यापासून खूप छान असा नाश्ता आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. इकडे बघू शकता, आज मी तुम्हाला नरम सॉफ्ट असा फक्त 1 वाटी पोह्यापासून हा छानपैकी डोसे करून दाखवणार आहे. म्हणजे ह्या एकदा तुम्ही ट्राय केलं ना हे पोहा डोसा, तर तुम्ही पोहे वगैरे खाणं ते एकदमच विसरून जाता. तिकडे बघू शकता, फक्त अर्धी वाटी मी अंदाजे छोटी वाटी 1 भरून असेल 1 वाटी इथं मी पोहे घेतलेले आहेत. ही मोठी वाटी आहे त्यामुळे अर्धीच वाटी दिसते. अंदाजे जी आपली वाटी असते ना ती 1च वाटी घेतले. पोहे घेतले, स्वच्छ धुवून घेतले. ह्याला थोडा वेळ ठेवायचं म्हणजे कसं नरम सॉफ्ट होतात. थोडं पाणी असल्यामुळे ते नरम सॉफ्ट होतात. इकडे बघू शकता, छान असे पोहे मॅश झाले पाहिजेत हाताने, इतके छान नरम सॉफ्ट करायचेत पाण्यामध्ये. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला टाकून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता, आता मी हे पोहे जे भिजवलेले होते ते टाकून घेतलेत. याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा. 1 वाटी पोहा असेल तर अर्धी वाटीच्या अंदाजाने ते रवा टाकायचा. रव्याने छान क्रिस्पीपणा येतो. आणि त्यानंतर आपण इथे अर्धी वाटी दही टाकायची, आंबट दही, किंवा तुम्ही ताक वगैरे इकडे वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये उरलेलं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण आपल्याला थोडासा पाण्याचा वापर आहे, त्यामुळे हे दह्याचंच पाणी मी इथं टाकून घेते. आणि थोडंसं नॉर्मल पाणी पण टाकते. आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि चांगलं डोश्याचं जे पीठ असतं ना तसं याचं बॅटर बनवायचं आहे. खूप छान मऊ आणि नरम सॉफ्ट असं हे पीठ तयार होतं. आता वाटून घ्यायचं याला. हे बघू शकता, छानपैकी याचं पीठ तयार झाले. वाटते का हे पोह्याचं पीठ आहे. हे अगदी आपल्या तांदळाच्या पिठासारखं म्हणजे डोश्याच्या पिठासारखं दिसत आहे. बघू शकता, मस्त झालेलं आहे नरम सॉफ्ट. याला तुम्ही अजूनही बारीक स्मूथ करू शकता. आता मी हे ह्याच्यामध्ये एका बाउलमध्ये काढून घेते. खूप चांगली तुम्हाला मी नाश्त्याला रेसिपी दाखवते. म्हणजे पोह्यापासून जरा वेगळं काहीतरी ट्राय करून बघा, खूप आवडीने खातील सगळेजण. नेहमी एकच खाण्यापेक्षा थोडं काहीतरी वेगवेगळा नाश्ता केला पाहिजे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आपण नॉर्मली डोश्याला सोडा वगैरे वापरतो, पण याच्यामध्ये आपण काहीच वापरलेलं आहे. नॉर्मल फक्त मीठ टाकले चवीपुरतं. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचं छान असं पातळ बेटर होतो. आता याच्यामध्ये रवा असल्यामुळं पाणी सोकून घेतो लगेच. हे बघू शकता, ह्याला पण आपल्याला 5 मिनटं वेळ द्यायचा, जेणेकरून चांगलं सेट होऊन जाईल रवा वगैरे सगळं पाण्यामध्ये. आणि एकीकडे पॅन तापत ठेवायचे आणि थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. अगदी असं चमच्याच्या सहाय्याने किंवा ब्रश असतो ना तेल लावायचा, त्यानेसुद्धा तुम्ही असं सेट करू शकता. हे बघा, अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे. आणि पुसून घ्यायचं आहे का सुक्या कपड्याने लगेचच, कारण जास्त ऑइली नको आहे आपल्याला तवा, फक्त तेलकटपणा हवा आहे तव्याला म्हणजे पॅनला आपल्या. आणि हा बॅटर हलक्या हाताने किंवा वाटीच्या साहाय्याने आपण इकडे टाकून घेऊया. आता हा बॅटर ना तुम्ही पेपर डोसासुद्धा याचा करू शकता, अजून याला पातळ करून, किंवा थोडासा थिकनेसपणा म्हणजे जाडसरसुद्धा हा डोसा बनवू शकता. तर मी सुरुवातीला 2-3 असे जाडसर करते आणि एक पेपर डोसा म्हणजे पातळ पण करून दाखवणार आहे तुम्हाला. पण सुरुवातीचे जे आहेत ना मी अशी जाडसर करते, म्हणजे इतके पण जाडसर नाहीत, पण अप्पम असतात ना अगदी तसे तयार होतीने पोह्याचा डोसा. तर बघू शकता, मंद आचेवर याला थोडा वेळ द्यायचा. लगेचच सुकला जातो हा, म्हणजे सुटला जातो पॅनला. आणि छानपैकी याच्यामध्ये कडकपणा तयार होतो. नॉनस्टिकी पॅन असेल ना तर सहजपणे हा डोसा तयार होतो. बघू शकता, खालची साईड किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे, मस्तपैकी झालेला आहे. आता मी याला दोन्ही बाजूनी भाजून घेते. हे बघू शकता, खूप भारी लागतो हा पोह्याचा डोसा. नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला जरा हलकी फुलकी अशी कधी भूक लागते आपल्याला, खाऊ वाटतं काहीतरी, पण नेहमी तेच खाऊन पण कंटाळा येतो ना अशा टायमाला. हे असे नवीन काहीतरी वेगळं ट्राय करा. हे बघा, आता हे झालं आहे. मी काढून घेते एका प्लेटमध्ये. हे असं प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता दुसरा बॅटर पण टाकून घेते. फक्त 1 वाटी पोह्यापासून भरपूर असे तुम्ही लहान मोठे करू शकता, म्हणजे जितकं तुम्हाला आवडीनुसार साईज याची लहान मोठी करू शकता. तर आता मी सेम साईजनेच करते जो सुरुवातीचा होता तसाच. हे बघा, अप्पमसारखं करणार आहे, पण आहे हा आपला पोहा डोसा. तर लगेचच ह्याला जाळी तयार झाली आणि सहजपणे हा बघू शकता मस्तपैकी पॅन सोडतोय. आणि याला पलटी करून घ्यायचं. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की मला ना हाताच्या सहाय्याने जरा सोपं जातं, पण तुम्ही असं चमच्याने किंवा असं
उलथाणी वगैरे असते ना त्याने असं पलटी करून घ्यायचं. हे बघू शकता मस्त झालेला आहे, किती छान टेक्स्चर आलेला आहे. आपला हा पोहा डोसा तयार होत आहे खाण्यासाठी, नाश्त्यासाठी. तर बघू शकता, तुम्हाला मी जवळून दाखवलेला आहे. सुंदर असा हा डोसा तयार झाला आहे. ही डोश्याची दुसरी साईड तुम्हाला दाखवते. मस्त झालेला आहे छानपैकी. असं थोडंसं हलक्या हाताने याला प्रेस करायचं आणि लगेच काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला नरम सॉफ्ट हा लागला पाहिजे. हे दुसरा, आता हा तिसरा बॅटर टाकून घेते. खूप सारे असे बनवू शकता तुम्ही. आणि आता मला शेवटचा जो आहे ना डोसा, तो थोडासा पातळ बनवायचा आहे. त्यामुळं मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहे आणि त्याला चांगला पेपर डोसासारखं बनवणार आहे. तिकडे बघू शकता, हा तिसरा डोसासुद्धा आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. मस्त तयार होतात डोसे. आता मी बाकीचे पण बनवून घेते. एक पेपर डोसा तयार करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, झाले आहेत आपले पोहा डोसा तयार खाण्यासाठी. गरमागरम नरम सॉफ्ट लुसलुशीत असे हे पोहा डोसा तयार झालेला आहे. म्हणजे वाटत नाही बघून की आपण याच्यामध्ये पोहे वापरले. फक्त आणि फक्त पोह्याचा हा डोसा आहे. नॉर्मली आपण तांदळाचा, रव्याचा डोसा बनवतो, पण हा पोहाचा डोसा आपण पहिल्यांदा जर बघत असाल तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला सगळेजण विचारतील हा डोसा बनला कशाने, पण ज्यावेळेस तुम्ही सांगता ना की हा पोह्यापासून बनवला, तर खरंच कौतुक तर मात्र नक्की होणार. बघू शकता, नरम सॉफ्ट झाला आहे, कुठेही तुटत नाही. आणि आता हा जो शेवटचा डोसा मी बोलले होते तुम्हाला पेपर डोसासारखं करणार आहे, तर केलेला आहे. इकडे बघू शकता, टेक्स्चर याचा बघू शकता किती पातळ कडक झाला आहे. फक्त पाणी ॲड करायचं, पातळ घोळ बनवायचा आणि पूर्णपणे पॅनला पसरून घ्यायचं. छान कडकपणा तयार होतो आणि त्याला आपण पेपर डोसा बोलतो. ते बघू शकता, मस्त झालेत आपले डोसे तयार हे पोह्याचे. इथं खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे गरमागरम. खोबऱ्याच्या चटणीची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड आहे, ती तुम्ही बघू शकता. ही अशी चटणी बनवायची. तर मस्त झालेली आहे चटणीसुद्धा, झमझमीत तिखट छान केलेली आहे, लसणाची फोडणी वगैरे देऊन. हे बघा, आता एक मी डोसा उचलते, हाच पेपर डोसा उचलते. छान झाला आहे, सुंदर असा. बघू शकता, यालासुद्धा मी असं प्रेस करते, कुठेही तुटत नाही. अगदी याचा कडकपणा तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे. म्हणजे तुम्ही असे दोन प्रकारचे डोसे बनवू शकता, पातळ आणि जाडसर. हे बघा, आता मी याचा पहिला बाईट्स घेते आणि अशी खोबऱ्याच्या चटणीमध्ये, सांबारमध्ये किंवा बटाट्याची भाजीसोबत तुम्ही याला खाऊ शकता. तर इतका मस्त वाटतो खाता वेळेस, मेल्टी होतो आहे, एकदम छान झालेला आहे आणि क्रिस्पीपणा एक वेगळा जाणवतो त्याचा. तर नक्की ट्राय करा. वेगवेगळे नाश्ते तुम्हाला मी दाखवत राहते चॅनेलवर, तर नक्की चॅनललासुद्धा सबस्क्राईबर करा. आवडला असेल तर लाईक पण करा व्हिडिओला. आणि असेच वेगवेगळे नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या ह्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील सर्वात पहिल्या. ते इकडे बघू शकता, मस्त झालेले आहेत. आपण एकाच वाटी पोह्यापासून किती सारे असे हे डोसे बनवलेत, फक्त पोह्यापासून बनवले आहेत. तर पोह्यापासून कांदे पोहे खाण्यापेक्षा ना हे असं वेगळं काहीतरी ट्राय करा. तर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.